दिवाळी आणि छठपूजेनिमित्तानं सोडलेल्या उत्सव विशेष एक्सप्रेसमुळे मध्य रेल्वेच्या लोकल सेवेचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलेलं होतं। गुरुवारी अनेक लोकल ट्रेनला तब्बल 25 ते 30 मिनिटांचा विलंब झालेला होता। ऐन दिवाळीच्या सणासुदीमध्ये प्रवाशांचे हाल झाले। भाऊबीजेसाठी घराबाहेर पडलेल्या भाऊ बहिणींना लोकलच्या विस्कळीत वेळापत्रकाचा मोठा मनस्ताप सहन करावा लागला। दिवाळी आणि छठपूजेनिमित्तानं मध्य रेल्वेने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि लोकमान्य टिळक टर्मिनस इथून उत्तर प्रदेश आणि बिहारला जाण्यासाठी अनेक उत्सव विशेष ट्रेन सोडलेल्या आहेत। या गाड्यांना प्राधान्याने मार्ग मोकळा करून दिला जातोय। या दरम्यान लोकल ट्रेनचा मार्ग बदलणं, गाड्या स्थानकांमध्ये वा सिग्नलला थांबवणं या गोष्टी केल्या जात आहेत। एका लोकलची वेळ मन धावणाऱ्या अन्य लोकल वेगवेगळ्या स्थानकांमध्ये उशिराने पोहोचत आहे।